हा मुख्यमंत्री आम्हाला म्हणतो की पोर्तुगीजने गोवा लुटलं म्हणून. त्याने काय लुटलं नाही, यांची लूट चालूच आहे. मला वाटतं गोवा सीएमला इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे सोनाली फोगट केसमध्ये. पब्लिक सर्वंट जे चांगले आहे त्यांना काढून टाकतात, त्यांना सर्वंट पाहिजे. गोव्यात एव्हरीथिंग इज फॉर सेल. लोकांनी केलं तर श्रीलंकासारखं करायला पाहिजे, असं अर्ध करून काय फायदा होणार नाही. गोव्याचे लिबरेशन तर आतापर्यंत सगळ्यात करप्ट सरकार हा आहे. सगळ्या धंद्यामध्ये पैसे घेतो. ते 10चे 15 देव करून देणार त्याला, म्हणजे देव पण सिलेक्टिव्ह आहे असं तो सांगतो. मला वाटतं की जुवारीने हे फायनान्स केलेलं आहे आणि हे फायनान्स करून त्यांना क्लीन चिट क्विकली दिलेली आहे. राहुल गांधी यांच्यावर जास्त इन्व्हेस्ट केलं आणि ते नंतर गेले. हे मोस्टली हे त्यांची पॉलिटिकल आत्महत्या आहे. 100% चित्रपट दिला. नाहीतर आम्ही पण राजकारण सोडून पोर्चुगीज पासपोर्ट घेऊन गेलं तर चांगलं होईल. गोव्याच्या राजकारणामध्ये बघितलं तर ड्रग्ज आणि ह्या गोष्टींचा पण थोडाफार आपल्याला विषय सापडतो. आता सध्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आपण बघितलं की ड्रग्ज विरहित किंवा ड्रग्ज मुक्त गोवा आपण करण्याचा प्रयत्न करतोय. कालपर्यंतच्या आपण गोष्टी पाहिल्या आणि आजपासनं ते असं म्हणतात. सो काय एकंदरीत वाटतं की ड्रग्ज मुक्त गोवा होईल का? किंवा मुख्यमंत्र्याचा कुठला पण स्टेटमेंट तुम्ही सिरियस घेऊ नका. मुख्यमंत्र्यांना एक विचारा की तुम्ही ड्रग्ज मुक्त गोवा कसं करणार? तेलंगणाचे पोलीस वापरून ड्रग मुक्त गोवा करायला गोव्याच्या पोलिसने काय केलं? माझा एक क्वेश्चन आहे, मी तुम्हाला पाठवून देतो असेंब्लीमध्ये. तिथे उत्तर दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी की मेन सोर्स ऑफ ड्रग्स इज नॉट रिव्हील्ड बाय ट्रॅफिकर्स. ड्रग ट्रॅफिकर कोण असतो? छोटा माणूस ज्याला आम्ही पकडतात, तो मेन सोर्स रिव्हील करत नाही असं मुख्यमंत्री म्हणतो ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस. तेलंगणाचे पोलीस काय म्हणतात की आम्हाला ड्रग्ज फ्री तेलंगणा पाहिजे, तर गोव्याचे ड्रग लॉर्डना पकडायला पाहिजे. आणि त्याने पकडला स्टार्ट केलेलं आहे. दोघे आत पडलेले आहे. मुख्यमंत्री ड्रग्ज फ्री गोवासाठी ट्विन सिटी नाहीतर ट्विन स्टेट तेलंगणाकडे काय MOU केलेला आहे काय, हे त्यांना तुम्ही अगोदर विचारा. माझा तर असा हे आहे, चार्ज आहे की BJPची ऑर्गनायझेशन हे ड्रग्जमध्ये इन्व्हॉल्ड आहे. रुलिंग पार्टी ड्रग्जमध्ये इन्व्हॉल्ड आहे. नाहीतर एवढं सर्क्युलेट होऊच शकत नाही, एवढे ते पैसे करूच शकत नाही, एवढं पोलीस प्रोटेक्शन त्यांना भेटूच शकत नाही. ड्रग्ज हे त्यांचं मेन धंदा आहे. दुसरं तुम्ही बघा, केनियन नाहीतर हे जे आफ्रिकन कंट्रीचे ड्रग डीलर्स येतात, ते एक छोटी काहीतरी केस आपल्याला घेतात, सगळं सेटिंग करतात आणि त्यांना नंतर बाहेर म्हणजे डिपोर्ट करायला मिळत नाही. ते रस्त्यावर राहून हे स्टार्ट करतात. काय स्टार्ट करतात? धंदा स्टार्ट करतात. ते पेडलर होतात. आता हे गोव्यात कसं होऊ शकतं? विदाऊट पोलीस कॉनायमन्स हे कसं होऊ शकतं? दुसऱ्यांना हे करायला म्हणजे रिमांड होम करतात. ते रिमांड होम सगळ्यांना केलेलं आहे. यांच्यासाठी कशाला करत नाही? यांना टाका ना, डिटेन्शन सेंटर्स करा ना. डिटेन्शन सेंटरमध्ये किती फॉरेनर्स आहे? चढ करून हे नायजेरियन लोक किती आहेत? ते जात नाही तिथे, कारण हे सेटिंगचा एक पूर्ण सेटिंगच असते. पोलीस, लॉयर्स सगळं, म्हणजे मी पुढचं यंत्रणा सगळे, दे आर ऑल पार्ट ऑफ द गेम. ड्रग माफिया कॅनॉट सर्व्हाइव्ह विदाउट पॉलिटिकल बॅकिंग. हे गोव्याचे राजकारणात एक रिपोर्ट पण प्रेझेंट झालेला आहे की पॉलिटिशियन ड्रग माफिया नेक्सस. हा रिपोर्ट कुठे गेला? आज ज्या माणसाने ते लिहिलं होतं तो पण त्यांच्याबरोबर आहे, सरकार पण त्यांचं आहे. रिपोर्ट कुठे गेला? कोणाची नाव होती? एक मंत्री होता जो सांगत होता की ड्रग्जमध्ये एक पाब्लो एस्कोबार आहे म्हणून. तो पाब्लो एस्कोबार आज BJPत आहे आणि तो मंत्री पण BJPत आहे. ते मंत्र्यांना विचारा की हो, हा पाब्लो एस्कोबारला तुम्ही वेलकम केलं काय? आणि आता ड्रग्सचं एक्सपान्शन होणार काय? तेलंगणचे पोलिसने सांगितलं आहे की क्रिप्टो करन्सीमध्ये डीलिंग होतं ड्रग्सचं गोव्यात. IT मिनिस्टर आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की हे ड्रग्ज पाब्लो एस्कोबारवर त्यांनीच स्टेटमेंट काढलेलं होतं. त्यांना चेक करा क्रिप्टो करन्सी काय आहे.
क्रिप्टोकरन्सीला कोण हे पाबंदी टाकू शकतात? IT मिनिस्टरला ज्यादा माहीत असणार, त्यांनी सांगायला पाहिजे. ही हॅज टू एलॅबोरेट ऑन दिस. This is a serious accusation that he himself has made, that there is a Pablo Escobar. That Pablo Escobar is today in their party. And the Telangana police is saying dealing of drugs happens in cryptocurrency. Cryptocurrency only can be checked by the IT minister. So he should give an answer. So government is conniving with the drug trade. It is false just because that one same BJP leader, Ms. Fogart, died here of a drug overdose. They are trying to say that they have started a war on drugs. Kallis has not been broken because of it's a war on drugs. It has been broken because of a NGT order. ज्याच्यासाठी सरकारने काहीच केलं नाही. एक ॲक्टिव्हिस्ट, सोशल ॲक्टिव्हिस्ट कोर्टमध्ये गेला, त्यांनी ती ऑर्डर आणली. सरकार त्यांच्याबरोबर होता. सरकार हे सगळे ड्रग लॉर्डचे पैसे घेऊन इलेक्शन त्या एरियामध्ये जिंकतो, हे सगळ्याला माहित आहे. पण ड्रग्ज मुक्त गोवा करायला ह्यांनी बीजेपीची मेन लिडरशिप क्लीनअप करायला पडणार. आणि ड्रग मुक्त गोवा करायला तुम्हीच जे म्हणत होतं की पाब्लो एस्कोबार, त्यांना तुम्ही आत घेतात, कसं मुक्त होणार? पाब्लो एस्कोबार तुमच्यात आत आला तर ड्रग्ज मुक्त कुठून होणार? विचारा ना त्यांना. मुख्यमंत्र्यांना तुम्ही तेवढं सिरियस घेऊ नका. सोनाली फोगटच्या सर प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर CBI कडे प्रकरण देण्यात आलं. सो गोवा गव्हर्नमेंटने इन्क्वायरी करायची, म्हणजे सगळं जे काय क्लूज होते ते सगळं खतम करून CBIच्या हातात दिलेलं आहे. आता CBIला पण काही जास्त मिळणार नाही. ज्या हॉटेलमध्ये ती होती त्याला हे रिनोव्हेशन स्टार्ट केलं. 3 वर्षात कुठलं हॉटेल रिनोव्हेशन करतात? विचारा तुम्ही. गोव्यात इन्व्हेस्टिगेट करा. ते CCTV तिथे फुटेज आलेलीच नाही अगोदर. मीडियाला भेटली, पोलिसला सगळं माहीत होतं. अगोदर CMने कसं म्हटलं की हे कार्डियक अरेस्ट आहे, कुठून, ऑन व्हॉट बेसिस ही सेड इट? तो कुठला डॉक्टर हा असला आणि तो डॉक्टर म्हणून सांगतो? मला समजत नाही. हे गोव्यासाठी म्हणजे खूप हे आहे. म्हणजे या सगळ्या आमची इमेज हा डॉक्टर, मुख्यमंत्री जो माणसाचं पोस्टमॉर्टम बघायच्या अगोदर सर्टिफिकेट देतो, कुठला डॉक्टर असणार हे तुम्ही बघा. एक. दुसरं, पोलीस, त्यांचीच पोलीस अननॅचरल डेथ UD म्हणून रजिस्टर करते. तुमचं पोलीस अननॅचरल म्हणतात आणि तू होम मिनिस्टर म्हणतो की कार्डियक अरेस्ट. So cardiac arrest is unnatural death according to Goa CM. सगळं सांगायला पाहिजे त्यांनी. मला वाटतं गोवा CMला इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे सोनाली फोगट केसमध्ये CBIने. तर तुम्हाला रिअल रिझन मिळणार, नाही तर मिळू शकत नाही. म्हणजे आता पण जेवढी आपण चर्चा केली याच्यामध्ये तुम्हाला असं म्हणायचं की सरकार कुठेतरी या सगळ्याला जबाबदार आहे? 100% सरकार. आणखी हा तर भक्कम सरकार आहे, म्हणजे सगळेच लोक त्यांच्याबरोबर आहे. कुठली पार्टी, कोण आज ह्या पार्टीत आहे, उद्या BJPत जातो, असं गोव्यात म्हणजे सगळं परिस्थितीत तशी आहे. तेव्हा एवढा स्ट्रॉंग सरकार छोटी एक मर्डर केस इन्व्हेस्टिगेट करू शकत नाही, एक ड्रग्जला बंदी आणू शकत नाही. कशाला आणू शकत नाही? कारण हे सगळे त्यांचे धंदे आहेत. गोव्यात सगळ्यात करप्ट सरकार, गोव्याचे लिबरेशन तर आतापर्यंत सगळ्यात करप्ट सरकार हा आहे. सगळ्या धंद्यामध्ये पैसे घेतो. आणखीन पब्लिक सर्वंट जे चांगले आहे त्यांना काढून टाकतात, त्यांना सर्वंट पाहिजे. हे आता गव्हर्नमेंट सर्वंट जे आहेत, जे हुद्द्यावर बसलेले आहेत मोठे मोठे पोझिशनला, हे सर्वंट असे वागतात, पब्लिक सर्वंट असे वागत नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आपले सर्वंट म्हणून ठेवलेलं आहे. कायद्याचं कुठलं पण उल्लंघन करायला त्यांची तयारी असते. काय पण बोलतात ते. आज एक गावणेकर म्हणून आहे, तो म्हणतो की सिक्रेट बॅलेट कशाला पाहिजे? अरे इलेक्शन म्हणजे सिक्रेट बॅलेट असते. इट इज कॉन्स्टिट्युशनली हेल्ड. बॅलेट इज इक्वल टू सिक्रेट बॅलेट. बॅलेट इज नॉट ओपन बॅलेट. पण तो म्हणतो आणि त्याला कोण विचारत नाही, कारण त्याला सपोर्ट आहे, कारण तो सर्वंट आहे बॉसचा.
डॉक्टरचा. तुम्ही आता एवढं सर सांगताय, तुम्ही जनतेला काय सांगाल एकंदरीत? म्हणजे आज असं काही प्रमाणात वाटतंय का की जनता डोळ्यावर पट्टी बांधून नाही आहे नाही नाही, असं? जनतेची काय मिस्टेक नाही. जनता काय करणार, जनता दुःखी आहे. जनता म्हणते की काय काय चाललेलं आहे, So पुढच्या कलयुग इलेक्शनमध्ये आहे. पुढच्या इलेक्शनमध्ये हे चित्र बदलेल असं वाटतं का तुम्हाला? 100% चित्रपट दिला. नाहीतर आम्ही पण राजकारण सोडून पोर्चुगीज पासपोर्ट घेऊन गेलं तर चांगलं होईल. मला एक अनएम्प्लॉयमेंट इश्यूवर जो इश्यू येतो त्याच्यावर मुख्यमंत्री काय म्हणतात की मोपा एअरपोर्ट आता सुरुवात होणार. मोपा इज अ इंजिन ऑफ ग्रोथ. एम्प्लॉयमेंट इज ऑल्सो इंजिन ऑफ ग्रोथ. मला मुख्यमंत्र्याकडून एक म्हणजे एक ॲश्युरन्स पाहिजे. ॲश्युरन्स काय की लंडनचा हिथ्रो एअरपोर्ट आहे त्याच्या परत जास्त गोव्याचे लोक इथे पण एम्प्लॉयमेंट मिळायला पाहिजे. म्हणजे देर शुड बी मोर गोवन्स इन मोपा or equal Goans in Mopa as compared to Heathrow Airport. Then Goans will be satisfied. There is no guarantee that Goans will find more jobs on Mopa Airport than Heathrow Airport as of today. This is the position of Goa's employment. We are the worst unemployed state. We are worse than Bihar. We are the worst in the unemployment sector when it comes to southern Indian states. याचा अर्थ असा नाही की आमचं म्हणजे आम्हाला टॅलेंटेड लोक नाही इथे आहे पण जॉब मिळत नाही. कारण जॉब हे विकतात. जे जॉब दिलेले आहे ह्यांनी आपल्या फॅमिलीला, नाहीतर पक्षाचे कोणतरी चमचे आहे त्यांना, नाहीतर विकलेले आहे जॉब. जॉब विकतात हे सगळ्यांना माहीत आहे. बाबूश मनसरातना विचारा, त्यांनीच म्हटलेलं आहे की जॉब विकले PWDमध्ये. मुख्यमंत्र्यांनी जॉबचा एक काउंटर टाकला होता PSI पोस्टला. सगळं म्हणजे दिस इज ऑल पार्ट ऑफ प्रोसिडिंग्स इन द कोर्ट्स इन एल्सवेअर. म्हणजे गोव्यात एव्हरीथिंग इज फॉर सेल इन गोवा ॲट द मोमेंट. गोवा इज इट सेल्फ पुट ऑन अ फास्ट ट्रॅक सेल. म्हणजे काय आता दिवाळीची हे असते क्लिअरन्स सेल असते तसं गोव्याचे सगळे ॲसेट्स विकायला त्यांनी, मला वाटतं 90% ॲसेट्स विकलेले पण आहे. आता काय ते मायनिंग ब्लॉक्स करून ते पण विकणार नेक्स्ट आहे. नक्कीच. जाता जाता एक क्वेश्चन विचारते. आज तुम्ही गोवा फॉरवर्ड पक्षाचे महत्त्वाचे नेते म्हणून काम करतात. सो या पक्षाचं काय पुढचं ध्येय धोरण असणार आहे? कारण आता सध्याचं जे राजकारणाचं वातावरण आहे ते बदललेलं दिसते, तापलेलं दिसते. सो एक पक्ष म्हणून सांभाळताना, पक्ष म्हणून गोव्यात आम्ही आमचं जो मोटो आहे गोंयकार गोंयकारपण, हा पुढे घेऊन जायला जे काय करायला पाहिजे ते आम्ही करणार. आम्ही गोव्याच्या जनतेला घात करणार नाही एवढं मी सांगू शकतो. नक्कीच सर. थँक्यू. खूप छान वेळ दिलात आणि बऱ्याच आपल्या चांगल्या गप्पा झाल्यात. आणखी वेगवेगळ्या विषयावरती आम्ही तुमच्याकडे येऊ आणि वेगळ्या प्रश्नांची उत्तर आम्ही नक्कीच तुमच्याकडे मागू. शुअर. नक्की. आल्याबद्दल धन्यवाद.